नमस्कार मित्रांनो, श्रद्धाच किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या लॉकडाऊन चालू आहे. तुम्हाला काहीतरी गोड खाऊशी वाटत असेल ना, तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे शेवयांची खीर. तर चला आपण बघूयात काय काय साहित्य लागतंय ते. शेवया अर्धी वाटी, 1.5 वाटी दूध, 1 कपाला थोडीशी कमी साखर, मिक्स ड्रायफ्रुट्स, काजू आणि बदाम घेतले आहेत, चिरून घेतले आहेत, ही विलायची पावडर, हे चारोळे, 1 वाटी पाणी आणि शेवया भाजण्यासाठी आपण घेतला आहे साजूक तूप. तर चला वळूयात कृतीकडे. मी कढईत 1 टेबलस्पून साजूक तूप टाकलं आहे. यात मी आता शेवया घालते आणि छान लाल करून भाजून घेते. शेवया भाजत असताना मी ते 1.5 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी मिक्स करून एक उकळी काढून घेतली आहे. तर आपण यात टाकूया हे दूध आणि पाणी, साखर छान विरघळू दे. आपल्या मिश्रणाला छान उकळी आली आहे. मी आता यात घालते ड्रायफ्रुट्स, साजूक, विलायची पावडर. 5 ते 7 मिनिटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपली खीर रेडी आहे. चला तर आपली शेवयांची खीर रेडी आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्ही फर्स्ट टाइम जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये टाका. थँक्यू.